नमस्कार वाचक मित्रांनो, मी गौतम सरोदे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या बुक कट्टा चॅनलवर स्वागत करतो. आम्ही तुमच्या भेटीला एक नवीन साहित्य प्रकार घेऊन आलेलो आहे, आत्मचरित्र. मित्रांनो, या आत्मचरित्राचं नाव आहे आठवणींचे पक्षी आणि हे सोनकांबळे सरांचं आत्मचरित्र आहे. आणि दलित आत्मचरित्रांमध्ये या आत्मचरित्राचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. या पुस्तकाची प्रथम आवृत्ती जी आहे ती 27 जानेवारी 1979 रोजी प्रकाशित झालेली आहे. तर याची 5वी आवृत्ती ही 15 ऑगस्ट 1993 रोजी प्रकाशित झालेली आहे. तर पुस्तकाचं पुनर्मुद्रण जे आहे ते 6 जानेवारी 2011 नंतर 16 डिसेंबर 2018 रोजी झालेलं आहे. आवृत्तीत दुसऱ्या आवृत्तीला एकूण 3 प्रकरणे, चौथ्यामध्ये 1 प्रकरण आणि तिसऱ्यामध्ये 9 प्रकरणे समाविष्ट करण्यात आली. 230 पानांच्या या पुस्तकामध्ये एकूण 28 प्रकरणे समाविष्ट करण्यात आलेले आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ हे मानवी चेहरा आणि मुक्तविहार करणारे पक्षी आहेत. हे मुखपृष्ठ प्राध्यापक दिलीप बडे सर यांनी दिलेले आहे. तर पुस्तकाला प्रस्तावनाही बाबूराव बागुल यांची लाभलेली आहे. तर पुनर्मुद्रणाच्या निमित्ताने डॉक्टर चेतना सोनकांबळे मॅडम यांनी लिहिलेले पुस्तकाविषयीचे मनोगत आहे. पुस्तकाच्या शेवटी लेखकांच्या वाचनानंतरच्या प्रतिक्रिया आहेत आणि नंतर सोनकांबळे सरांचा अल्पपरिचय देण्यात आलेला आहे. स्वातंत्र्यापूर्वी 1943 साली लातूर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सोनकांबळे सरांचा जन्म झाला. लहानपणी रागात निस्फूर भाड्या, मायबाप गिळला आता मला गिळाय बसलाय, लय पाटील होणार आहेत ही वाक्य लेखकाच्या बालमनावर आघात करण्यात ठरली. यातील काही रक्ताचे नात्यांनी केले तर काही परक्यांनी केले. लहानपणी झार मायबाप रोड वाडाबे असं म्हणत घरापुढे भाकरी तुकड्यासाठी फिरणे. 5वी ते 7वी लहानपणी 2 कोस दूर चालत पाय आणवणे, शाळेमध्ये जाणे, गाई म्हशींना चारा घालणे, दगडी उचलणे, तसेच मळ्यामध्ये संत्रा मोसंबी यांची राखण करणे, पाटलाकडे कामावर गेल्यानंतर जेवणे, बाबळीची साल काढणे, जनावरांची हाडे गोळा करणे, मेलेली जनावरे ओढणे, तसेच रक्त सागवती झाल्यानंतर जनावरांचे हातपाय पकडणे अशी कामे लेखक लहानपणी करायचे. याचे अनुभव लेखकांनी या आत्मचरित्रामध्ये मांडलेले आहेत. लहानपणापासूनच इंग्रजीची आवड असणारे लेखक पुढे जाऊन औरंगाबादमध्ये इंग्रजी विभाग प्रमुख झाले. विनायक मास्तरांनी केलेल्या मदतीचा त्यांनी उल्लेख ह्या आत्मचरित्रामध्ये केलेला आहे. रस्त्यावरची माती गोळा करून ती चालणे, पाणी पिताना लोकांची ओरड ऐकावी लागणे, तसेच पारावर शिकत असताना मांगमार जातीच्या लोकांना वेगळे बसवले जायचे, याचे अनुभवसुद्धा लेखकाने या आत्मचरित्रामध्ये मांडलेले आहेत. 1960ला वयाच्या 17व्या वर्षी मित्रांनी फेकून दिलेला, धुळवडीत फेकून दिलेला शर्ट लेखकाने वापरला. तसेच 11वीत पहिल्यांदा लेखकाला चप्पल घालायला भेटली. शाळेतील मित्र विद्यासागर जैतू, विठ्ठल रगे, तसेच गुंठ्याचे राजपूत रतन सिंग, संगम सिंग, सुधाकर देशमुख यांच्या मैत्रीचाही उल्लेख लेखकाने केलेला आहे. तसेच बापू पवार, वैजनाथ वाणी आणि औरंगाबादच्या वानखेडे सरांचा महत्त्वाचा उल्लेख आत्मचरित्रामध्ये लेखकाने केलेला आहे. बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेबांचं व्यापक कार्य हे लेखकाला कळालं. लहानपणापासूनचे जगण्याचा संघर्ष, शिक्षणाचा संघर्ष आणि समाजातील जातीय द्वेष लेखकाने या आत्मचरित्रामध्ये मांडलेला आहे. शिक्षण घेऊनही समाजात उच्च पदावर गेल्यानंतर जातीयतेचे जे अनुभव लेखकाला आले त्याचं वर्णन लेखकाने या आत्मचरित्रामध्ये केलेलं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन पुस्तकांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बुक कट्टा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्याही आवडीचं पुस्तक असेल तर आम्हाला नक्कीच कळवा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन पुस्तकासोबत.